जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो। तर भावांनो, हाच तुम्हाला व्हिडिओ मला दाखवायचा होता की जे पूर्णपणे आपण नवीन बनवलेला आहे। ठीक आहे, त्याच्यात आपण काहीतरी एक वेगळं नवीन ट्राय केलेला आहे। तुम्हाला जसं की आपला डेमो व्हिडिओ पाहून समजलंच असेल। जर तुम्हाला अशा प्रकारचा व्हिडिओ बनवायचा असेल भावांनो, तर सिंपली तुम्हाला आपले जेवढे काही मटेरियल आहे ते तुम्हाला डाउनलोड करावं लागणार आहे। आणि शेक इफेक्ट, बिटमार्क प्रोजेक्ट आणि खूप काही अशा वस्तू असतील की जे तुम्हाला बिना डाउनलोडचा हवाला व्हिडिओ बनवणं पॉसिबल नसेल। ठीक आहे, तर हे सगळे तुम्हाला लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे भावांनो। आपल्या सेकंड चॅनलला पण जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता। सेकंड चॅनलची लिंक पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे। तर ठीक आहे भावांनो, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तुम्हाला सगळ्यात पहिले भावांनो बिटमार्क प्रोजेक्ट आपला जो काही आहे तो डाउनलोड करायचा आहे। बिटमार्क प्रोजेक्ट डाउनलोड झाल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला याच्यात आपल्याला काही पहिल्यावाल्या बीटवर येऊन इथून समीक्षा मॅमचे फोटो इथून ॲड करणं चालू करायचे आहेत। व्हिडिओला तुम्ही पूर्णपणे बघा भावांनो, कारण की जे आपले एक लास्टचा जो काही ब्लरवाला इफेक्ट आहे त्याच्या मधात जो काही व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा बनवायचा आहे तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे। तुम्हाला सुरुवातीला एकदा पहिले इथं आपले जे काही समीक्षा मॅमचे फोटो आहेत ते शोधून घ्यायचे आहेत। तर एक वेळेस आपल्याला फोटो सापडले की आपण लवकरात लवकर इथून ॲड करणं चालू करायचे आहेत। तर मी तुम्हाला हा वाला व्हिडिओ थोडासा शॉर्टकटमध्ये सांगेल भावांनो, कारण की बराचसा वेळ आपल्याला याच्यात नाही गमवायचा आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे ध्यान देऊन ऐकायचा आहे। ठीक आहे, आता आपल्याला सिंपली एक एक करून इथून सगळे फोटो यूज करून घ्यायचे आहेत। तुम्हाला हे सगळे फोटो यूज करायचे आहेत भावांनो। मी सगळे फोटो याच्यातून नाही यूज करू शकणार आहे, क्वचितच फोटो याच्यातून यूज करेल। असे फोटो यूज करेल की जिथं आपल्याला काही वेगळा इफेक्ट लावायचा असेल आणि काही वेगळे फोटो इथून यूज करायचे। वीरेंद्र आपण एवढे फोटो याच्यातून यूज केले तरी चालून जाईल। 1 2 3 4 5 आणि एक फोटो याच्यातून आणखी लावावं लागणार आहे आपल्याला। तर ठीक आहे, आपण एवढे फोटो याच्यातून लावून घेऊया। आता तू म्हणत भावांनो की ते फोटो मोजले काहून, तर मी तुम्हाला सांगणार आहे नंतर। ठीक आहे, तुम्हाला इथपर्यंत पूर्ण फोटो यूज करून घ्यायचे आहेत भावांनो। आता आपल्याला सिंपली भावांनो की याच्यावर ब्लॅक स्क्रीन PNG घेऊन जायचे आहे। तर ब्लॅक स्क्रीन PNG आपण लवकरात लवकर याच्यावर यूज करून घेऊया। तर ब्लॅक स्क्रीन PNG तुम्हाला जिथून आपले फोटो आपण ॲड केलेले आहेत आपल्या मॅडमचे मॉडेलचे, तर तुम्हाला तिथूनच आपल्याला ही वाला ब्लॅक स्क्रीन PNG लावून घ्यायचा आहे। ठीक आहे, तर हा वाला ब्लॅक स्क्रीन PNG तुम्हाला तुमच्या पूर्ण व्हिडिओत यूज करायचा भावांनो, की जिथपर्यंत तुमचा व्हिडिओ असेल तिथपर्यंत तुम्हाला ही वाली ब्लॅक स्क्रीन PNG घेऊन जायची आहे। तुम्ही फोटो इथपर्यंत यूज कराल, तुमचा व्हिडिओ इथपर्यंत राहील, तर तुम्हाला ही वाली ब्लॅक स्क्रीन PNG पण इथपर्यंतच घेऊन जायचे। आता आपल्याला सिंपली भावांनो सुरुवातीला येऊन एक आपला जो काही ओव्हरले इफेक्ट आहे आपला आजचा, तर तो ओव्हरले इफेक्ट आपल्याला सिंपल याच्यातून यूज करायचा आहे। आजचा ओव्हरले इफेक्ट पण खूप जास्त खास झालेला आहे। तुम्हाला हा वाला ओव्हरले इफेक्ट आवडला असेल, तुम्हाला याला डाउनलोड करायचं असेल तर भावांनो आपल्या वेबसाईटवरून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। त्याच्यानंतर तुम्हाला सिंपली भावांनो सुरुवातीला येऊन आपल्याला जो काही इमोजी आहे, जो काही इमोजी आपले ते तिथून तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारचे ते इमोजी असतील तर तुम्हाला याला अशा प्रकारे इथून ॲड करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला सिंपली यावाल्या इमोजीला सुद्धा पहिल्यावाल्या बीटवर नेऊन इथून कट करून घ्यायचं आहे। आता बारी आली आहे फक्त शेक इफेक्ट लावायची, तर आपण लवकरात लवकर शेक इफेक्ट लावून घेऊया। शेक इफेक्टमध्ये भावांनो तुम्हाला 4 प्रकारचे शेक इफेक्ट आहेत। सुरुवातीचे जे 3 आहेत ते तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टमध्ये म्हणजे लावून घ्यायचे आहेत। तर ते कसं, तर मी सांगून देतो तुम्हाला। जो काही पहिलावाला इफेक्ट आहे तो तुम्हाला याच्यातून कॉपी करायचा आहे। हा वाला इफेक्ट इथून कॉपी झाल्याच्या नंतर भावांनो हाच वाला जो काही इफेक्ट आहे तो तुम्हाला सुरुवातीच्या 5 फोटोंना इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर 1, आणखी 2, आणखी 3, 4 आणि 5। आता आपला पहिलावाला इफेक्ट इथून पूर्णपणे पेस्ट झालेला आहे। आता आपल्याला याला कसल्याही प्रकारचा ॲड नाही करायचा आहे। आता बारी आहे तर सेकंड इफेक्टची, जो आपल्याला कॉपी करायचा आहे। हा वाला इफेक्ट इथून कॉपी झाल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे 5 फोटोंना, त्याच्यानंतरच्या 5 फोटोंना। ठीक आहे, तर ते आपले 5 फोटो होते इथपर्यंत। आता याच्यानंतरचे 5 फोटो मोजायचे आहेत। 1 2 आणखी 3 4 आणि 5। आता आपल्याला 3 फोटो सोडून द्यायचे आहेत। 1 2 3 आणि परत 5 फोटोंना आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। 1 2 3 4 आणि 5। परत 3 फोटो सोडून द्यायचे आहेत। 1 2 3 परत 5 फोटोंना आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। 1 2 3 4 5। परत 3 फोटो सोडून द्यायचे, 1 2 3 आणि परत 5 फोटोंना आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। तर अशा पद्धतीने तुम्हाला तो करायचा आहे। आता आपल्याला सिंपली बारी असेल तर तिसऱ्या नंबरच्या इफेक्टची, जो आपल्याला कॉपी करायचा आहे। हा वाला इफेक्ट इथून कॉपी झाल्याच्या नंतर भावांनो तुम्हाला हा वाला इफेक्ट जो आपण 3 फोटो सोडलेले असतील बिटमार्क प्रोजेक्टमध्ये, तर त्या 3 फोटोला आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे। 1 2 आणि इथं जो काही फोटो येईल त्याला। तर अशाच पद्धतीने तुम्हाला पूर्ण जे 3 फोटो तुम्ही सोडलेले असतील
तर त्या सगळ्या 3 फोटोला आपल्याला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला यावाल्या व्हिडिओला अशा पद्धतीने इथून सेव्ह करायचं आहे, एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर भावांनो तुम्हाला प्लसवाला बटन दाबायचा आहे आणि एक 4:5चा जो काही रेशो आहे तो इथून सिलेक्ट करून आपण जो व्हिडिओ एक्सपोर्ट केला होता त्याला तुम्हाला सिम्पल याच्यातून यूज करायचा आहे. हा वाला इफेक्ट इथून यूज झाल्याच्यानंतर तुम्हाला याचा जो काही व्हिडिओ जो काही वॉल्यूम आहे तो तुम्हाला याच्यातून डाऊन करून घ्यायचा आहे. वॉल्यूम डाऊन करण्यासाठी तुम्हाला सिम्पली जो काही हा वाला ऑप्शन आहे तो इथून तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली ॲड इफेक्टमध्ये जाऊन जो काही आपला हा ग्रेशन ब्लर नावाचा इफेक्ट आहे तुम्हाला इथून पहिले ब्लर सर्च करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली जो काही हा वाला इफेक्ट आहे ग्रेशन ब्लर तो तुम्हाला याच्यातून यूज करून घ्यायचे आहे. त्याची स्ट्रेंथ तुम्हाला वाढवून घ्यायचं लाईक 270-260पर्यंत ठेवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला तोच वाला जो काही व्हिडिओ आहे तो परत यूज करायचा आहे आणि आता आपल्याला याची जो काही साईज आहे ती अशा पद्धतीने थोडीशी कमी करायची आहे. ठीक आहे. साईज कमी झाल्याच्यानंतर भावांनो तुम्हाला बिटमार्क आपल्या शेक इफेक्टमध्ये वापस यायचं आहे आणि जो काही आपला लास्टवाला जो काही फोटोचा इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि आपल्या म्हणजे प्रोजेक्टमध्ये येऊन भावांनो सिम्पली आपल्याला त्याला इफेक्ट इथून अशा पद्धतीने पेस्ट करायचा आहे. आता आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे झालेला आहे, बनवून रेडी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असणार आहे तर लाईक करू शकता व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर भेटूया अशाच उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.